डिसेंबर महिना होता. नाताळ असल्यामुळे गावातले 80% लोक गावच्या बाहेरच्या चर्चमध्ये मोठा मेळावा लागला होता म्हणून गेले होते. मी माझ्या घरी सांगितलं की आपण सगळे मेळावा बघायला जाऊ, पण कोणीही माझं ऐकलं नाही. मी खूप हट्ट केल्यानंतर त्यांनी मला माझ्या मोठ्या भावासोबत पाठवलं. मेळावा फिरता फिरता 2 ते 3 तास उलटून गेले. काही वेळाने माझा भाऊ म्हणाला, बस झालं, आता चला घरी. मी त्याच्याकडे अजून थोडा वेळ थांबण्याचा हट्ट केला. तो रागात म्हणाला, आता फक्त 10 मिनिटं. जर तू 10 मिनिटात नाही आला तर मात्र मी एकटा घरी चालत जाईन. मी होकारार्थी मान हलवली. मोजून 3 ते 4 मिनिटं झाली असतील. अचानक मला जाणवलं की माझा भाऊ माझ्या सोबत नाहीये. मला वाटलं की 10 मिनिटे झाली असतील आणि तो घरी निघून गेला असेल. मग मी सुद्धा घरी जायला निघालो. आज वाटतं की मी केलेला हा सर्वात मोठा मूर्खपणा होता. माझ्या अंदाजे आता रात्रीचे 11:30 किंवा 12 वाजले असतील. माझं घर पलीकडच्या गावात होतं. तसं खूप लांब नव्हतं. मोजून 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर होतं. मन घट्ट केलं आणि मी पावलं झपाझप टाकत निघालो. गावची वेशी पुढच्या 2-3 मिनिटात संपणारी होती व लगेच माझं गाव लागणार होतं. 2 मिनिटात मी माझ्या गावात पोहोचलो. काही पावलं टाकली असतील की समोर उजव्या बाजूला काही पावलांवर तो अशुभ शापित असा बंगला होता. 1 मजली बंगला, खाली 2 दुकानं जी खूप वर्षांपासून बंद होती. पहिल्या मजल्यावर खूप वर्षांपूर्वी वृद्ध आई आणि तिचा मुलगा राहायचा. असे म्हणतात की मुलाने आईला पैशासाठी डोक्यात रॉड घालून मारून टाकलं होतं. मी चालत चालत बंगल्यासमोर आलो. मला अचानक बंगल्याच्या आजूबाजूने कोणत्या तरी बाईच्या गुणगुणण्याचा आवाज आला. माथ्यावर घाम आणि पोटात गोळा आला. माझे पाय पुढे सरकतच नव्हते. भीतीने मी त्या बंगल्याकडे पाहिलं. दुकानाच्या वर एक छोटीशी बाल्कनी होती. त्या बाल्कनीत एक रॉकिंग चेअर होती. त्यावर एक म्हातारी बाई तिचे पांढरे केस तोंडावर घेऊन विंचरत होती. अचानक मागून तिला एक झटका बसला व तिचं शिर धडापासून तुटून खूप वेगाने माझ्यापासून काही अंतरावर येऊन पडलं. वातावरणात एक खूप मोठी रक्त गोठून टाकणारी किंकाळी उठली. ते शिर माझ्या एका हाताच्या अंतरावर येऊन पडलं होतं. डोळे उघडे एकटक माझ्याकडे बघत होते. एका डोळ्यातून रक्ताची धार वाहत होती. निस्तेज चेहरा, पूर्ण पांढरा पडलेला. आतल्या हिरव्या नसा एकदम क्लिअर दिसत होत्या. मुंडक्यातून रक्ताची धार वाहत होती. अचानक त्या शिराने एक मेंदू बधीर करणारं हास्य दिलं. मला वाटलं मी पाहिलेली ही शेवटची रात्र. डोकं आणि डोळे जड होऊ लागले. तेव्हा ते शिर बोलू लागलं, मेळाव्यात जाण्यासाठी तू आईशी भांडलास ना, आता तुला त्याची शिक्षा मिळेल आणि मग तुला कळेल की आईशी कसं वागावं. हे वाक्य बोलल्यानंतर त्या मुडक्याने एक जोरदार किंकाळी फोडली व ती ऐकून मी त्या जागी बेशुद्ध झालो. शुद्धीत आलो तेव्हा मी त्याच बंगल्यासमोर पडलो होतो. माझा मोठा भाऊ मला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत होता. त्याने मला विचारलं, तू इथे कसा आला? तू तर मेळाव्यात होतास. मी तुला खूप वेळ शोधलं पण तू कुठेच मिळाला नाही. म्हणून मी तुला शोधत निघालो तर तू मला इथं बेशुद्ध मिळाला. मग मी त्याला घडलेली सगळी गोष्ट सांगितली. तोही खूप घाबरला. अचानक त्या बंगल्यातून एक आवाज आला, आजपासून आईशी नीट वागायचं. आणि एक भयानक हास्य आलं. भावाने मला कसं बसं उचललं आणि पळत घरी घेऊन गेला. त्यानंतर 3 दिवस खूप ताप चढला. मग दत्त मंदिर मधल्या एका ब्राह्मणाला बोलावलं. त्यांनी मला दत्ताचं पाणी दिलं. तेव्हा मी बरा झालो व एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणाच्याही आईचा कधीही अपमान करू नये. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी
बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.